जसं महाराजांनी म्हटलं की हा विषय गोमंतकातल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा 17 ते 23 सप्टेंबर आणि गोमंतकातल्या अशा या पवित्र ठिकाणी श्री विजयादुर्गा देवीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये हा ज्ञानयज्ञ होतोय तो जास्तीत जास्त लोकांनी त्याचा अनुभव घ्यावा, तो बघावा, तो पाहावा, तो ऐकावा, तो श्रवण करावा आणि म्हणून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे लोक नक्कीच येतील. सगळी व्यवस्था विजयादुर्गा देवस्थान समिती आणि श्री विजयादुर्गा सांस्कृतिक मंडळाने केली आहे आणि जास्तीत जास्त लोक आली तर त्याचा आनंदच होईल. तुम्ही सगळेजण आणि तुमच्या मार्फत हा विषय संबंध गोव्यामध्ये पोहोचेल यात मला शंका नाही आहे. सर्वांपर्यंत पोहोचावेत या दृष्टीने या सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. देवी तत्वाचा विषय प्रामुख्याने या ठिकाणी जो मांडलेला आहे त्या ग्रंथाचं नावच देवी भागवत आहे. तर देवी तत्व जगामध्ये कुठलंही कार्य हे शक्तीशिवाय होत नाही आणि शक्तीच्या ज्या तीनही स्वरूपांचं आपण नेहमी दर्शन घेतो. कुठलंही काम करत असताना तीनही प्रकारची शक्ती लागते, जी ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती आणि द्रव्यशक्ती. एखादं कार्य करायचं असेल तर त्याचं ज्ञान लागतं, त्याचबरोबर त्या कार्याच्यासाठी द्रव्य म्हणजे काहीतरी अर्थ त्याची उपलब्धता असावी लागते आणि तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे कार्यशक्ती, कृतिशीलता, प्रत्यक्ष कार्य करणाऱ्यांची सुद्धा आवश्यकता असते. कालावधीमध्ये देवी भागवत हा विषय निवडलेला आहे. देवी भागवतात अनेक प्रकारचे विषय आहेत आणि त्याचं या निमित्ताने चिंतन होईल. मला या ठिकाणी देवस्थानच्या वतीने जे काही सहकार्य प्राप्त झालेलं आहे मी देवस्थानला अतिशय समितीला आणि सांस्कृतिक मंडळाला धन्यवाद या ठिकाणी देतो.